देशभरासह गोव्यातही गेल्या काही दिवसांपासून ताप, सर्दी, खोकल्यासह श्वसनाशी संबंधित रुग्णांमध्ये झपाट्याने वाढ होते। गेल्या 2 महिन्यांपासून देशभरात इन्फ्लुएन्झा ए या विषाणूचा उपप्रकार असलेल्या H3N2 चा झपाट्याने प्रादुर्भाव वाढतोय। सलग 2 वर्ष कोविडशी झुंज दिल्यानंतर पुन्हा एकदा सर्दी, ताप, खोकल्याच्या रुग्णांमध्ये वाढ होत असल्यानं गोयकरांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय। या विषाणूची बाधा होऊ नये यासाठी विशेष काळजी घेण्याचे निर्देश IMAच्या गोवा विभागाने दिलेत। घराघरात खोकल्याची लागण झाल्याचं चित्र सध्या आहे। सर्वप्रथम इन्फ्लुएन्झा ए हा प्रकार नेमका काय आहे हे जाणून घेऊयात। सर्वसाधारणपणे थंडी आणि पावसाळ्यात इन्फ्लुएन्झा आढळून येत असतो। या इन्फ्लुएन्झा विषाणूचे ABC असे 3 प्रकार आहेत। त्यापैकी इन्फ्लुएन्झा ए या विषाणूच्या प्रकारामुळे खोकला आणि ताप येत असतो। हा एका विशिष्ट हंगामात दिसणारा विषाणू आहे। या आजाराला घाबरण्याची गरज नसली तरी डॉक्टरांचा सल्ला वेळेत घेणं गरजेचं आहे। 8 ते 10 दिवसात या विषाणूवर मात करता येते। शिवाय हळूहळू हा विषाणू कमकुवत होत जातो। केवळ मधुमेह, हृदयविकाराने ग्रस्त असलेल्या तसंच वयोवृद्धांना मात्र विषाणूचा अधिक धोका असल्यानं त्यांनी जास्त काळजी घेणं गरजेचं आहे। सर्दी, ताप, खोकला झाल्यास त्यांनी तात्काळ डॉक्टरांचा सल्ला घ्यावा। उपचार घेण्यास अजिबात टाळाटाळ करू नये असं आवाहन IMAच्या गोवा विभागाकडून करण्यात आलंय। दरम्यान देशभरात सर्दी, ताप, खोकल्याचे रुग्ण वाढू लागल्यानंतर इंडियन काउन्सिल ऑफ मेडिकल रिसर्चने तात्काळ याची दखल घेतली। H3N2 या विषाणूमुळे असे आजार वेगाने फैलावतायत। H3N2 हा विषाणू इतर व्हायरसपेक्षा जास्त प्रभावी असल्यानं या विषाणूने त्रस्त असलेले लोक मोठ्या प्रमाणात रुग्णालयात दाखल होत असल्याचं निरीक्षण नोंदवत या विषाणूवर नियंत्रण आणण्यासाठीची मार्गदर्शक तत्व देशभर जारी केलीत। त्यात हात साबण आणि पाण्याने धुणं, मास्क घालणं, नाक आणि डोळ्यांना स्पर्श करणं टाळणं, शिंकताना किंवा खोकताना तोंड आणि नाक झाकणं, भरपूर पाणी पिणं, ताप आणि अंगदुखीसाठी पॅरासिटामॉल घेणं अशा सूचना करण्यात आल्यात। मधुमेहाने ग्रस्त असलेल्या रुग्णांच्या बाबतीत लोकसंख्येच्या तुलनेत गोवा देशभरात अव्वल आहे। अशा परिस्थितीत H3N2 विषाणूचा जास्त धोका अशा रुग्णांना असल्याचा दावा IMAने केल्यामुळे गोयकरांसमोरील चिंता काही अंशी वाढण्याची शक्यता आहे। सर्दी, ताप, खोकल्याचे रुग्ण वाढत असल्यानं दवाखाने हाऊसफुल होत असल्याचं चित्र राज्यभरात दिसून येतंय। या विषाणूमुळे गोयकरांना पुन्हा एकदा कोविडची आठवण झाली असून बहुतांश नागरिकांनी काळजी घेण्यास सुरुवात केल्याचंही दिसतंय। ब्युरो रिपोर्ट, गोवन वार्ता लाईव्ह।